आता भाईला जरा आम्ही ॲडमिट करायला चाललो आहे. थोडी तब्येत ठीक नाही आहे. थोडी तब्येत ठीक नाही आहे. चला इकडे बघा आपले गरम गरम पोहे पण रेडी आहे. आणि आज आपल्यावरती 2 गेस्ट आहेत, तर त्यांना 2 प्लेट पोहे सिल्वर रूममध्ये. चला हे ॲडमिशन आहे भाईचं. हां पिशवी मी घेतोय, थांबा जरा. हां लाल घे का ते लाल. हॅपी रोज डे आज है. हां थँक्यू. माझा सुचतच नाही. हे घ्या मी पिंक घे. हॅपी रोज डे आई. हॅपी रोज डे. तिन्ही लेडीजला रोज डे. आज रोज डे आहे ना, म्हणून रोज. हा म्हणून लाल बायकोला दिला आणि आई आणि मम्मीला वेगवेगळे दुसरे पिंक आणि लाईट पिंक असे कलर दिलेत. आणि अजून एक काहीतरी. बुबूला काय देऊ? कालू पण आली. कालू पण समजला काहीतरी. हे लाव. काय बघ काय सांग. गजरा. हा थँक्यू. लाव मम्मी. तिच्या जरा इकडे ये आणि जरा लाव तिच्या पाठी. केस विंचरते आणि मग नाही पहिले लावून तर दाखव मला. मम्मी काय तू लावायला पाहिजे. नवऱ्याने लावायचे. मी कॅमेरा धरते, तू लाव. धर. अडकू कशाला, आता व्यवस्थितच लावतो. गजरा मारतोय. गजरा मोहब्बत वाला. आईसोबत 3 वर्षांनी पहिल्यांदा. 3 वर्षांनी पहिल्यांदा. आम्ही कधी डेज पण सेलिब्रेट नाही केले. 3 वर्षांनी पहिल्यांदा. आणि पहिलीच मुलगी असेल जिला गजरा घातला आणि पहिलीच मुलगी असेल जिला रोज दिला असेल. मी कधीच कोणा लाईफ मध्ये रोज नाही दिलाय, म्हणून एवढा रोज वरती गेलोय. रोज भी बोलत. कुठे तुझा गुलाब? तिने तिकडे आहे का फुल गुलाब? ये फूल है गुलाब का, काटो का मत समझना. आणि पुढे आमचे बुबुल आपण गुलाब. हम नवरोबा है तुमचा, किसी और का नहीं समझना. यस. आम्ही नाही समजत. जाते जाते 2 पल हंसी के दे गए. अब हम जा रहे हैं हॉस्पिटल में भाई को लेकर एडमिट कर दे. यस. चला आता इथे बघा आम्ही इकडे काय करतोय. आता भाईला जरा आम्ही ॲडमिट करायला चाललो आहे. थोडी तब्येत ठीक नाही आहे. थोडी तब्येत ठीक नाही आहे. ते काय आहे ते तुम्हाला नंतर लक्षात येईल. पण हे नाही, आम्हाला एक कार लागणार आहे. हे बघा हे ॲडमिशनचं लिहून दिलेलं आहे. हे पकड, पिशवी पकड. यांचं झालं, मग दिलूचं केलं. नाही आधी चिक्कू. चिकूच्या नंतर बुबू. हा. बुबूच्या नंतर दिलू. हा. दिलूच्या नंतर भाई. आता तुम्ही कोण? तुम्ही इथपर्यंत समाप्त. तेच मी तुम्हाला सांगतोय, प्रत्येकाने आपल्या हेल्थची काळजी घ्या. बस. कारण सहन त्रास. हा नाही तर पप्पू आहे पोचवायला. पोचवणारा घेऊन पण येणार तुम्हाला मी. चला नशीब की तुमची बुकिंग्स नाहीत म्हणून. नाहीतर हे ह्याला पण ना ते त्यांना बोललं असेल आम्हाला दिला, आम्हाला नाही दिला गुलाब बिलाब. वा काजलने तर नेहमी गजरा लावला पाहिजे. मस्त मुलगी सुंदर गजऱ्याने दिसते. टर्न कर. बापरे तुम्ही स्ट्रेटनिंग पण करू नका, काय गरजच नाही. गजरा लावला मस्त कमर लागला ना जरा. चला फायदा जाऊया. चला पप्पा रोज गजरा आणायचे ना. हा तू रोज घालायची. रोज घालायची. अरे वा. हा रेसिंग 3 2 3 1 3 2 1. चला असंच आपण पळत जाऊया हॉस्पिटलमध्ये. चला आता. येस बरोबर आहे. चला आता जरा गाडी थांबवली आम्ही. आता किती वाजले? संध्याकाळचे 6:30 वाजलेत. आणि बाई माझ्या राईट साईडला सलून आहे ना तिथे गेलेत. जरा त्यांचे केस आणि दाढी भरपूर अशी वाढली आहे.
तर मी बोललो ॲडमिट व्हायच्या अगोदर, आता तुम्ही विचाराल की ॲडमिट का करतोय, तर ॲडमिट होत आहे की नाही ते पहिलं बघूया. डॉक्टरांनी भलं मोठं एवढं लिहून दिलंय बघा सर्व. त्यांच्या बेसिक सांगतो, त्यांच्या पोटात दुखायला लागतं मधी मधी, म्हणून त्यांना आम्ही जास्त इथे तिथे फिरवत नाही किंवा एका ठिकाणावर जास्त आराम करायला सांगतो. पण आता डॉक्टर बोलले जर एकदा चेकअप करून घ्या, तर त्यासाठी सकाळी मी त्यांचं सोनोग्राफी केलं. त्यांचं ॲबडॉमिन आणि खाली 2 ठिकाणी सोनोग्राफी करायला लागली. मग त्यानंतर ब्लड आणि युरिन टेस्ट आणि सोबतच त्यांचं स्टँडिंग पोटाचा एक्सरे सुद्धा केलं. एवढं तिन्ही केलं, चांगले प्रायव्हेट क्लिनिकमध्ये मी केलं. त्या रिपोर्टच्या बेसिसवर डॉक्टर बोलले की तुम्ही आता एका चांगल्या एक हॉस्पिटल आहे जिथे मम्मीला बघा स्ट्रोक आलं होतं आणि मम्मीला ॲडमिट केलं होतं, तिथेच आता भाईला मी दाखवतोय. म्हणजे चांगल्या प्रॉपर मोठ्या हॉस्पिटलच्या रत्नागिरीमध्ये दाखवतोय आणि विचारूया काय आणि काय सांगतात ते आम्ही तुम्हाला सांगू. आता बघा 3 उद्या बुकिंग आहे, त्यानंतर परवा आणि त्यानंतर लागोपाठ 4-5 दिवस बुकिंग नाही आहेत, म्हणून मला हे सर्व पण करता येईल. आणि बुकिंग असती तरी मी केलं असतं, असं काही प्रॉब्लेम नाही. बघा बुकिंग होती तेव्हा कालू आणि बुबूचं पण मी ऑपरेशन केलं, बुकिंगच्या मध्ये दिलूचं पण मी करून टाकलं सर्व. म्हणजे सर्वांचं ट्रीटमेंट चांगलं करणं आणि लवकर राईट टायमिंगवर करणं भरपूर गरजेचं असतं. मला तुम्हाला ही स्टोरी सांगायची नाही, मला तुम्हाला फक्त हेच सांगायचं आहे की तुम्ही स्वतःची आपापली काळजी घ्या. आपल्या शरीराला काही प्रॉब्लेम होईल असं काही करू नका किंवा खाऊ नका किंवा असं काही ओव्हर करू नका, कारण त्रास होणार तुम्हाला आहे. तुम्हाला तो त्रास सहन करायला लागणार, त्याची पेन सहन करायला लागणार. मेडिकल एक्सपेन्सेस तर तुम्हाला माहितीच आहे, ते मला तुम्हाला सांगायची गरज नाही की खर्च किती होतो. खर्च होणार, फॅमिली मेंबर वरीड असणार. कोण माझ्यासारखा स्ट्रॉंग असेल जो तुमचा उपचार करू शकतो तर ठीक आहे. जर घरचे बाहेर कामाला असतील, आता आपलं होमस्टेचं काम आहे, आपलं युट्यूबचं आहे, म्हणून मी घरी असो म्हणून मी यांचं सर्वांचं पटापट करू शकतो. जर तुमचे कोण फॅमिली मेंबर घरी म्हणजे जॉबला बाहेर असतील तर मग ते तुमची काळजी कशी घेतील, तर त्यांना वेळ नसतो आणि ते जॉबला गेले नाही तर पैसे कसे आणणार घरी. तर तुम्ही स्वतःची सर्वांनी काळजी घ्या, चांगलं चांगलं खा, हेल्दी राहा, वॉकिंग करा, एक्सरसाइज करा आणि एन्जॉय करा. चांगलं चांगलं जे हॉबी आहे ते फॉलो करा आणि बघूया आता जाऊन. सॅड मोमेंट आहे, सर्व एकदम सॅड झाले होते. तर मला माहिती आहे की आता मी बघितलं की भाईचं असं लिहून दिलं भाई काकांना की ऍडमिट करायचं, घरी सर्व वरीड राहणार आणि लेडीज ग्रुप बोललं की मग टेन्शन घेत बसतं. तर मी आज बघितलं तर आज 7 फेब्रुवारी आहे आणि मी तसं बघितलं की आज रोज डे आहे. तर बोललो चला त्या बहाने सर्वांना रोजच देऊया आणि रोज डे सेलिब्रेट करूया. आणि मग काजरला गजरा आणला, म्हणजे त्यांना सुद्धा हॅपी केलं. म्हणजे एवढं टेन्शनचा माहोल म्हणजे टेन्शनचं सिच्युएशन राहणार नाही घरी. आता भाईचं जे सोनोग्राफी टेस्ट करायला दिले होते, ब्लड टेस्ट, युरिन टेस्ट आणि एक्सरे, ते सर्व मला पेपर फॉर्मॅटमध्ये घ्यायचंय. ऍक्च्युली डॉक्टरांनी कसं सजेस्ट केलं, डॉक्टरांना डायरेक्ट ऑनलाईन त्यांनी ट्रान्सफर केलं. तर मी ते पेपर फॉर्मॅटमध्ये घेईल आणि तेच हॉस्पिटलला नेऊन त्यांना दाखवेल आणि विचारेल की ह्याचं काय करायचं, आता काय उपचार आपण करू शकतो ते. आता तुमच्याशी पण मला एवढं बोलायला वेळ काय, कारण बाजूला तुम्हाला दाखवतो बघा, बाजूला सलून आहे बघा, दिसते बाजूला सलून, केस कापतात ते बघा. हे बघा, हे सर्व कालचं त्यांच्या एक्सरेची पिशव्या आणि हे त्यांच्या हॉस्पिटलचं पूर्ण फाईल. आता त्यांना CT स्कॅन सजेस्ट केलं, CT स्कॅन. हे सर्व त्यांचं बघा, हे तर दाखवते ब्लड रिपोर्ट, युरिन रिपोर्ट, हे त्यांचं हे काय आहे सोनोग्राफी आहे बघा. 2 सोनोग्राफी करायला लागले काल त्यांच्या. ही एक सोनोग्राफी आणि ही दुसरी सोनोग्राफी आहे खाली. 2 सोनोग्राफी आहे आणि 2 डॉक्टरांना दाखवायला लागलं. चल आता जाऊया. चल या हॉस्पिटलमध्ये बघा भाईचं ट्रीटमेंट चालू आहे.
आजची रुटीन बघा, नाश्ता झाला आणि आपले सकाळी गेस्ट गेले त्यांना सुद्धा मी रेल्वे स्टेशनला ड्रॉप केलं. म्हणजे आपलं चालू असतं सॅटर्डे संडे ऑलमोस्ट 4 रूम बुकड असतात. तरी तुम्ही इन्क्वायरी करू शकता. असे मध्ये कसं हा सीझन नाही आहे ना, तर रूम्स अवेलेबल आहेत, तर तुम्ही येऊ शकता आणि कम्फर्टेबल राहू. सीझनमध्ये थोडीशी गडबड होते, आम्हाला जास्त टाईम देता येत नाही. पण या सर्व गडबडीमध्ये पण मी सर्व शेड्यूल सर्वांचं व्यवस्थित सर्व करतोय बघा. दिलूचं पण असं नाही की नेग्लेक्ट करतोय. दिलूला पण आपलं व्यवस्थित टायमिंगवर उपचार झालं तर मग तिला पण बरं. आणि आपल्या बुबू लोकांचं पण ऑपरेशन केलं ते बरं झालं. लय कुत्र्यांच्या पाठी फिरत राहतात आणि कुत्रे त्यांच्या पाठी फिरत राहतात. मग आपले गोल्डन सिल्वर रूममध्ये आपले गेस्ट आहेत, त्यांचं जेवण देऊन त्यांना ड्रॉपसुद्धा करायचं मला स्टेशनला. म्हणजे आज बघा स्टेशनला माझे 2 ड्रॉप आहेत. कालूची क्लिनिंग चालू आहे, कालूची क्लिनिंग. झोपली कशी? अशी झोप कालू कशी झोप? हाय बाय बघा. हात फिरव, पोटावर हात फिरव. काय बघती? लाडात आली. अरे जे केस सरळ करतोय, तिचे नाही साफ आहे आमची. ते तिला परवा स्प्रे मारलं होतं ना मस्त. हां बस झालं. चला एक्सरसाइज मोड ऑन. तिकडे जा, तिकडे ती मलाच फक्त एवढे हात लावून देते. बस व्हेरी गुड. इकडे काय दगड कुठून घुसली तुझ्यात? चल कुठे आता? दुसरी कुठे? आमची दुसरी कुठे? दुसरी बाई कुठे? बाई झोपली. मदर टेरेसा झालेली आहे मसाज. काय ग शाळे, रात्रीचा काय प्रोग्राम करतो? प्लास्टर लावला पाहिजे, प्लास्टर. मी म्हटलं सिमेंट गोवा करून टाका त्यांचा.